पहिल्यांदा आधी माझ्या सर्व मतदारांचे मी जाहीर आभार मानतो। त्याच्यानंतर जर बोलायचं झालं तर आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे। त्या वाढदिवसाची भेट समजेन मी आणि माझ्यासाठी वैयक्तिक नितेश साहेबांनी जी काही ताकद लावली, हा सगळा विजय नितेश साहेबांचा आहे। सर्व कार्यकर्ते नितेश साहेबांचे होते आणि त्याच्यामुळे माझा विजय हा नितेश साहेबांमुळे झाला असं मी मानतो। भारतीय जनता पार्टीचा सभापती ते थेट जिल्हा साहेब। मला वाटतं या सार्वत्रिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या दरम्यान आमचे जिल्ह्याचे सन्माननीय सर्व नारायण राणेसाहेब यांच्या अधिपत्याखाली ही इलेक्शन चालू होतं। त्याचप्रमाणे आमच्या ह्या तिन्ही उमेदवारांवर पालकमंत्र्यांनी जो शिक्कामोर्तब केला, विश्वास दाखवला, त्याचं आज हे फलित आहे। मला वाटतं या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी सन्माननीय आमचे अजित काका गोगटे साहेब यांनी पूर्ण ज्यावेळी आरक्षण पडलं त्याचवेळी त्यांनी माझी सीट डिक्लेअर केली होती। त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मी व्यक्त करतो। आज या लोकांनी संपूर्ण मनावर घेतलं होतं, आमच्या मतदारांनी मनावर घेतलं होतं की या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मताने विजयी करावं आणि त्याप्रमाणे विकासाला लोकांनी मत दिलं आहे। कुठचंही जसं ओगले साहेबांनी आणि आमच्या संदीप साटम साहेबांनी जर सांगितलं की कुठच्याही जातीपातीवर इलेक्शन न होता हे विकासासाठी आमचे धडाडीचे आमचे पालकमंत्री यांच्यावर विश्वास ठेवून जी कामं गावोगावी जी कोट्याने रुपयाची कामं चालू आहेत त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आणि आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं। या सर्व मतदारांनी ज्यांनी आमच्या त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि पुढील 5 वर्षात आम्ही विकास करून त्यांना या जे आशीर्वाद दिलेत त्याला उत्तर देऊ। दोन घटना घडल्या आहेत। ज्यावेळी सुरुवातीला मी उभा राहिलो, इंदोर जिल्हा परिषद होता, तिथे कोरे करकरीत होतो। त्या मतदारसंघात माझं मत नसतं सुद्धा पहिला विजय मी 500 मतांनी मिळवला होता। एकत्रित काँग्रेस होती आणि शेवटचा आत्ताही 7वी इलेक्शन आहे, तो सुद्धा विजय मिळवला आहे तो माझं मत मला नाही आहे। मला वाटतं हाही एक अनोखा विक्रम आहे आणि लगातार 7 बार मला वाटतं जिल्ह्यातलं रेकॉर्ड झालं आहे आणि याच्या सगळ्यांच्या मागे आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे सगळे नेते आहेत, लहान थोर सगळी माणसं आहेत, त्यांचा आशीर्वाद आणि सदावली जो ब्रँड आहे त्या ब्रँडला लोकांनी पसंती दिली आहे। मला वाटतं देवेंद्र फडणवीस असतील, राणेसाहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, रवींद्र चव्हाण असतील, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या भागातला जो आता उर्वरित काय विकास आहे हा विकास निश्चितपणे पूर्ण करू। लोकांनी विकासाला मत दिलेलं आहे, लोकांनी जातीपातीचा कुठलाही विचार केलेला नाही। त्यांना एकच होतं की सदावले काम करणारा माणूस आहे आणि काम करणाऱ्या माणसाला मत द्यायचं म्हणजे विकासाला मत द्यायचं, हे सूत्र ह्या मतदारसंघात पुन्हा एकदा राबवले। मला वाटतं पुढची जिल्हा परिषद मिठबाव मतदारसंघ हा पूर्ण बिंदूवर होईल, कारण किंजळा बिंदूवर झाला, मिठबाव बिंदूवर करू अशा प्रकारचं काम आम्ही भविष्यात ह्या मतदारसंघ उभं करणार। आपल्यासोबत आहेत संदीप साटम। सर्वप्रथम सर्वच मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो। ज्या पद्धतीने त्यांनी महायुतीला सर्व ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये या कणकवली विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने पाठिंबा दिला आहे, मी निश्चितच सांगतो आहे की भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वात आम्ही ही महायुती म्हणून निवडणूक लढत असताना आम्ही 100% यश मिळवून 75व्या वाढदिवसाला निमित्त त्यांना सर्वजण आम्ही भेट देऊ अशा पद्धतीने जो काही चंग बांधला होता त्याचीच परिणिती आज आपल्याला निकालाच्या दिवशी दिसते आहे। आमचे लाडके पालकमंत्री यांची अगदी रणनीती, त्यांचं सर्वत्र असलेलं कामाची पोचपावती या मतदार बंधू भगिनीने या सर्वच निवडणुकींमध्ये आतापर्यंतच्या निकालांमध्ये 100% यश या देवगड तालुक्यामध्ये आतापर्यंत मिळालेलं आहे। पुरळ जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार असतील, तसेच कुंकेश्वर जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार असतील, त्यानंतर देवगड जिल्हा परिषद श्रीगाव जिल्हा परिषद त्याचे खाली पंचायत समितीचे सर्व उमेदवार असतील, या सर्वांचा 100% आणि मोठ्या मताधिक्याने म्हणजे जवळपास 2500-1800 जिल्हा परिषदमध्ये एवढ्या मोठ्या मताधिक्याने किंवा पंचायत समितीमध्ये 500, 700, 800 एवढ्या मताधिक्याने 1200 मताधिक्याने निवडून येणं म्हणजे हा एकतर्फी विजय आहे। खरं तर विरोधक या नितेश राणे यांच्या रणनीतीसमोर निवडणुकीपूर्वीच रणांगण सोडून पळाले होते आणि त्याचीच परिणिती आज आपल्याला आजच्या या निवडणुकीच्या निकालामध्ये दिसते आहे। म्हणून मी पुन्हा एकदा सर्वच मतदार बंधू भगिनींचे आभार जाहीर मानतो। तसंच आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, आमचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाणसाहेब असतील, या सर्वांचेच मनापासून आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातील या संघटनेचा हा विजय आहे असं या निमित्ताने मी सांगतो। धन्यवाद।